आपण करणार आहे पाणीपुरी। त्याच्यासाठी लागणारे साहित्य: हा 1 वाटी मैदा, एक अर्धा वाटी रवा भाजून घेतलेले, अर्धा वाटी डाळीचं पीठ। आता आपल्याला हे सगळं मळून घ्यायचंय। मैदा, रवा, डाळीचं कूट, सगळं एकत्र करून घ्यायचं। याच्यात मीठ वगैरे काही घालायचं नाही, अशीच घट्ट मळून घ्यायची। थोडं थोडं पाणी घालत छान मिक्स करून घ्यायचं। हे आता पीठ मळून तयार झालेलं आहे। त्याला 1 तासासाठी आपण हे बघा हे असे घट्ट मळून घ्यायचं ह्याला। आता हे 1 तासासाठी एका भांडीमध्ये घालून झाकून ठेवूया। पुऱ्याचं पीठ भिजेपर्यंत आपण पाणी करून घेऊया। त्याच्यासाठी हा 1 वाटी पुदिना, 1 पेंडी पुदिना स्वच्छ धुवून हा निवडून घेतलेला आहे। हा 1 वाटी चिंचाचं पाणी, हा 1 वाटी गूळ, याच्यात साखर घालायची नाही, फक्त 1 वाटी गूळच घ्यायची। हा 5-6 मिरच्या, एक 5-6 पाकळ्या लसूण, थोडंसं अद्रक, 1 अर्धा चमचा जिरे, 2 चमचे लाल तिखट। मिक्सर भांडा घेतलेला आहे। त्याच्यात आता हा मिरची, लसूण, अद्रक, जिरे, पुदिना, याच्यातच हे लाल तिखट पण ऍड करायचं आहे। मीठ, हे सगळं आता बारीक करून घ्यायचं आहे। हे छानसं आता बारीक करून घेतलेलं आहे। याच्यात थोडं पाणी घालून मी बारीक केलंय। हे आता एका भांड्यामध्ये घेऊया। याच्यात पाणी घालून सगळं हलवून घालूया। याच्यात हा 1 वाटी चिंचाचं पाणी, 1 वाटी गूळ, हा गूळ, आता 1 लिटर पाणी ह्याच्यात ऍड करायचं आहे। आणि मगाशी ते बारीक करताना थोडंसं मीठ टाकलं होतं, आता अजून थोडंसं मीठ घालूया। त्याला आता छान सगळं मिक्स करून घ्यायचं। हे गुळाचे खडे असल्यामुळं आपल्याला छान याला मिक्स करून घ्यायचं आहे। 10 मिनिटं ठेवूया ह्याला। हे पाणी तयार झालेलं आहे। आता आपण पुऱ्या करून घेऊया। हा 1 तास झाला आता पीठ भिजून ठेवून। हे तयार झालंय का आपण बघूया।
असं थोडंसं हातात एकजीव करून घ्यायचं. हा पीठ आता छान भिजून तयार आहे. एक छोटी वाटी घेतले, त्याच्याने आपण आता हे पुऱ्या कट करून घेऊया. छान साईडचे छान पुऱ्या आपल्याला कट करून घ्यायचे. काढून घ्यायची. हा तेल गरम झालंय का नाही बघूया. तेल आपलं गरम झालेलं आहे. हे पुरे आता तळून घेऊया. असे छान लालसर तळून घ्यायचे. असेच आपल्याला सगळे पुरे तळून घ्यायचे. हे पुऱ्या तळून तयार झालेले आहेत. पाणी तयार झालेलं आहे. तुम्ही करा. हे पुरे आपले कडक बघा किती छान तयार झालेले आहेत. आता आपण ह्याच्यात पाणी घालून देऊया.